माल वाहतुकी साठी खत न्यासाठी बी न्यासाठी खूप छान आहे. आज बुकिंगच करणार साहेब रे. पॉवर व्हीलरला ट्रॉली जोडलेली आहे, कसं वाटतं तुम्हाला? जोरात वाटतं, एकदम छान वाटतं, एकदम छान वाटतं साहेब. तर मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओ मध्ये. मी आज आहे जे किसान प्रदेश भरलेले आहे मोशी या ठिकाणी, आणि डी फार्म टूल्स ने या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे. आणि त्यांच्या आधी देखील तुम्ही व्हिडिओ नक्कीच पाहिले असतील. सौरभ सर आज आपल्या सोबत जोडले गेले, ते नागपूरवरनं पुण्यामध्ये आलेले आहेत, त्यामुळे म्हटलं व्हिडिओ तो बनत आहे. तर सौरभ सर खूप खूप स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर काय, कसा आहे अनुभव पुण्याचा? एकदम मस्त. ओके. आणि मी इथे स्टॉल लावला त्यामुळे मला शेतकरी मित्रांचे खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. आणि बरेचसे शेतकरी आपले जे प्रोडक्ट्स आहेत, आपल्या ज्या मशीनरीज आहेत, त्यांना सुद्धा खूप चांगली लाईक करत आहेत. बरं, आता आपले हे जे पॉवर व्हीलर आहे, सो डी फार्म टूल्स आहे ना, यांचे रेग्युलर तुम्ही व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती नक्कीच पाहिले असतील. नागपूर या ठिकाणी यांची फॅक्टरी आहे आणि ऑल ओव्हर भारतामध्ये त्यांचं काम चालतं. बरं, आपले मॉडेल कुठले कुठले जरा थोडक्यात आपल्या प्रेक्षकांना सांगा. बरं, बघा सर, मी आता आपल्या ह्या एक्झिबिशनमध्ये मी तीन मॉडेल आणलेले आहेत. पहिला मॉडेल हा माझा DH 755, ज्याच्यावर होंडाचं इंजिन लागलेलं आहे, हा एक मॉडेल आहे. आणि दुसरा माझा मॉडेल D 756, हा लाईट हेडलाईट वाला मॉडेल आहे आमचा. हा एकदम नवीन मॉडेल आहे, हा सुद्धा आम्ही आणलेला आहे. आणि आमचा तिसरा मॉडेल ज्याला आम्ही ट्रॉली अटॅच केलेली आहे, तो D 955, हा आमचा तिसरा मॉडेल. असे तीन मॉडेल मी आणलेले आहेत. आणि याला लागणारे जे असे बरेचसे अटॅचमेंट आहे, हे सुद्धा मी इथे आणलेले आहेत. माझ्याकडे तर आणखी भरपूरशे मशीनी आहे, भरपूरशे अटॅचमेंट आहेत, पण प्रॉब्लेम आहे की स्टॉल छोटा असल्यामुळे माझ्याकडे ठेवायला जागा नाही, म्हणून मी कमी मॉडेल आणलेले आहेत. यांचा जी व्हिडिओची लिंक आहे ना, जी मी स्वतः नागपूरला गेलो होतो, त्या ठिकाणी आम्ही पूर्ण जे अटॅचमेंट आहे त्याचं प्रात्यक्षिक देखील दाखवलेलं आहे आपण. बरोबर. सो ती लिंक तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये पाहू शकता. बरं सौरभ सर, थोडंसं बाहेर या. आता मेन तर गोष्ट राहिली, जे शेतकऱ्यांना पॉवर व्हीलरपासून ज्या तक्रारी असतात की व्हायब्रेशन असतं किंवा ॲव्हरेज असेल किंवा अटॅचमेंट असतील, तर त्याच्या बाबतीत आपण कसं काम करतो? बघा, मशीनची क्वालिटी एक डिपेंड राहते आणि दुसरं राहते त्याचं इंजन. मेन राहते की मशीनमध्ये इंजन कोणत्या कंपनीचं आहे, कारण की मशीनचं जे हार्ड म्हणतो आपण ते राहते मेन इंजन. तर ह्या मशीनला जे आपण इंजन यूज केलेलं आहे सर्व ब्रँडेड आहे. पहिलं इंजन आहे होंडाचं, आपण याच्यावर यूज केलेलं आहे. दुसऱ्या मॉडेलवर आपण रॅटो कंपनीचं इंजन यूज केलेलं आहे. तिसऱ्या मॉडेलवर आपण कामा कंपनीचं इंजन आपण यूज केलेलं आहे. असे आपण ब्रँडेड कंपनीचे आपण याच्यामध्ये इंजन यूज केलेले आहे. आणि राहिला प्रश्न मायलेजचा, की याच्यावर मायलेज किती मिळणार, एका घंट्याला 800 मिळते 1 लिटर याच्यावर मायलेज राहते. तेही मायलेज डिपेंड राहते आपल्या जमिनीवरती, आपली जशी जमीन राहील आपल्याला तसा याच्यावरती मायलेज मिळेल. आणि राहिली गोष्ट व्हायब्रेशनची, तर मी तुम्हाला हे सांगतो की आपल्या जमिनीवर पण डिपेंड राहते व्हायब्रेशन, किती कडक आहे किती नरम आहे याच्यावर पण व्हायब्रेशन पूर्ण डिपेंड राहते. आणि आमच्याकडे जी अटॅचमेंट्स आहेत, वखर अटॅचमेंट आहे, रोटावेटर आहे, हे आम्ही असे बनवले आहे की याच्यामध्ये व्हायब्रेशन खूप कमीत कमी राहत असा प्रकार. तर आता हा नवीन मॉडेल आहे D 955. बरं, याच्यामध्ये काय बदल केलेले आहेत तुम्ही? याच्यामध्ये पण माझ्याकडे दोन मॉडेल आहेत, हा 955 साधा आहे आणि एक हेडलाईट वाला सुद्धा मॉडेल आहे. याच्यामध्ये आपण बदल असा केलेला आहे की याचे जे फेंडर्स आहेत, हे फेंडर आम्ही असे लॉंग केलेले आहेत. परत याच्यामध्ये स्टार्ट करायला शेतकरी मित्रांना भरपूर त्रास व्हायचा, म्हणून आपण याच्यामध्ये सेल्फ सुद्धा दिलेला आहे. याच्यामध्ये इलेक्ट्रिक स्टार्ट आहे. तर आणि याच्यामध्ये 5.5 लिटरची टाकी आहे. आणि जर आपण याचा मायलेजचा जर विचार केला तर एका तासाला 800 मिळते 1 लिटर यालाही लागेल. हा, आणि हेवी मॉडेल आहे, सर्वात हेवी मॉडेल आहे. 3.5 लिटरचा याचा गिअरबॉक्स आहे आणि सर्वात बेस्ट मशीन आहे हे आपल्या शेतकरी मित्रांसाठी. बरं, थोडंसं प्रात्यक्षिक दाखव आम्हाला. बरं, याचं म्हणजे कसं स्टार्ट होतं? आता हे बघा, ही अशा प्रकारे की राहते ह्या मशीनची. जर आपण याला डायरेक्टली अटॅच केली की पहिल्या स्लॉटमध्ये तर इग्निशन स्टार्ट होतं. त्याच्यानंतर जर आपण घुमवलं तर सेल्फ स्टार्ट होईल. पण त्याआधी आपल्याला डिकम्प्रेशन लिव्हर दाबून ठेवावं लागेल. आता बघा, त्या दादांनी डिकम्प्रेशन लिव्हर तिथे दाबून ठेवलेलं आहे. मी जर असं सेल्फ मारला आणि डिकम्प्रेशन लिव्हर सोडला की आपलं इंजन डायरेक्टली असं हे स्टार्ट होईल. बरं बरं, ओके. आणि इंजन जर बंद करायचं आहे तर हा ॲक्सिलेटर आहे, याला जसं जसं वाढवी तशी तशी इंजनची रेस वाढते. याला जर कमी केलं की इंजन इथून बंद होऊन जाईल. बरं, तुम्ही ट्रॉली देखील याला अटॅच केलेली आहे? याला ट्रॉली अटॅच केलेली आहे. आणि ह्या पूर्ण एक्झिबिशनमध्ये मी दादा तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या पूर्ण एक्झिबिशनमध्ये तुम्हाला ही अशी ट्रॉली दिसणार अजिबात नाही. म्हणजे एकमेव एक्झिबिशन आपण ट्रॉली लावली? बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि हे ट्रॉली जे आहे, म्हणजे स्पेसिफिकेशन जे आहे ह्या ट्रॉलीचं एकदम बेस्ट आहे. आता बघा, ह्या ट्रॉलीमध्ये आम्ही ब्रेक दिलेला आहे, पायामध्ये सुद्धा ब्रेक दिलेला आहे, हँड ब्रेक सुद्धा याच्यामध्ये दिलेला आहे. त्यानंतर कमानी सिस्टम आम्ही दिलेला आहे, लिप पाट्यांचा पण यूज झालेला आहे. हे बघा, इथे बघू शकतो तुम्ही, आम्ही लिप
सस्पेन्शन सुद्धा दिलेलं आहे, जेणेकरून जर आपण ट्रॉली मध्ये जर काही माल भरला आपण चालत आहोत तर आपली ट्रॉली स्टेबल चालली पाहिजे त्याकरिता। त्यानंतर हे पूर्ण पल्ले उघडणारे आहे आणि दुसरं म्हणजे की हा जो सीट आहे याच्या खाली आम्ही टूल बॉक्स दिलेला आहे, जर आपले काही स्पॅनर वगैरे पाणी असले की आपण याच्यामध्ये आपण ठेवू शकतो। आणि मॅन्युअल डंपिंग सुद्धा आहे। ओके, मी हे विसरलो होतं सांगायचं। ओके, बघा हे इजर पिननी इथून काढली अशा प्रकारे, तर ही अशी मागे पलटी सुद्धा होते। मॅन्युअल डंपिंग पण आहे, डंपिंग आहे, असे पूर्ण फीचर्स या ट्रॉलीचे। तर चालते थोडासा राऊंड मारू मग आता एक्झिबिशन मध्ये। बिलकुल, आता आपण एक छोटासा इथून राऊंड मारूया। ओके, की ही कशा प्रकारे चालते आणि कसं वर्क करते। चालते, ओके। तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही एक्झिबिशन मध्ये मागे ट्रॉली जोडलेली आहे, पुढे D955 आहे बरं। याचे आता आपण मागे जवळपास एक 200-250 किलो वजन, सर 200-250 नाही, कमीत कमी 6 ते 7 क्विंटल आपण याच्यामध्ये आपण मटेरियल घेऊन जाऊ शकतो आरामात आरामात आरामात। बाकी दादा कसं वाटतं तुम्हाला ट्रॉली मध्ये? छान वाटतं, एकदम छान वाटतं सर। हो हो, माल वाहतुकीसाठी, खत न्यासाठी, बी न्यासाठी खूप छान आहे। आणि कामगिरीवर आम्ही युट्यूबवर व्हिडिओ पाहिले याचे, पाहिले आता घेण्यासाठी चालू लावा इथं। आज बुकिंगच करणार सर। दादा मी हे पण तुम्हाला सांगू इच्छितो की याच्यामध्ये आपण पूर्ण सेफ्टी फीचर दिलेले आहेत, जे आपल्याला रोडवर चालायला जी सेफ्टी फीचर्स लागतात ती सुद्धा आपण याच्यामध्ये दिलेली आहेत। तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आम्ही एक्झिबिशनला एक फेरी मारतोय, भरपूर लोक कुतूहलतेने पाहतात याच्याकडे। म्हणजे पॉवर व्हीलर आहे, मागे ट्रॉली जोडलेली आहे, आणि खास गोष्ट म्हणजे या ट्रॉलीला आहे ना मागे पाटे देखील जोडलेले आहेत। आणि माझ्या मते 6 ते 7 क्विंटल तुम्ही म्हणताय, 6 ते 7 क्विंटल डिझेल मशीन जर आपण जोडली तर आरामात हे उडेल। मुख्या जनावरांचा आशीर्वाद आहे, बैलांचं वजन कमी केलं यांनी, खूप छान। काकांनी आम्हाला डायरेक्ट सरांना आशीर्वादच दिलेला आहे, बैलांचं वजन जे आहे त्यांनी कमी केलेलं आहे, खूप कमी केलेलं आहे। ओके ओके, पॉवर व्हीलरला ट्रॉली जोडलेली आहे, कसं वाटतं तुम्हाला? जोरात वाटतं एकदम, माणसं एवढे पाहिल्यानंतर अशी भीती वाटायला लागली, मस्त वाटतं एकदम। पॉवर व्हीलरला कधी ट्रॉली पाहिली होती का? नव्हती ट्रॉली पाहिली, नाही नाही नाही, म्हणूनच पाहण्या करत। आणि कमी याच्यात जास्त, म्हणजे आपलं जुनं जे होतं म्हणजे खासर बैलाचं त्या पद्धतीचं हे यंत्र आहे बा। जय किसान, जय किसान, जय किसान। तर आता तुम्ही प्रात्यक्षिक तर नक्कीच पाहिलं, म्हणजे आम्ही किसान प्रदर्शन मध्ये ना भरपूर पूर्ण राऊंड घेतला आणि सगळेच लोक पाहत होते। बरोबर बरोबर बरं। आता हे पॉवर व्हीलर आपल्या प्रेक्षकांना घ्यायचे आहेत, ट्रॉली देखील घ्यायची आहे, परचेजची प्रोसेस कशी असते त्याच्याबद्दल थोडं सांगा। बिलकुल, बघा मशीन जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर इथे एक नंबर येत असेल, ह्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा। आम्ही मशीन खरेदी करायची कशी, खरेदीचं प्रोसेस काय आहे आणि मशीनची किंमत किती राहणार हे सर्व तुम्हाला तिथे सांगू। मित्रांनो, मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो की ज्या डीलर लोकांना आमच्यासोबत जोडायचं आहे, आमच्यासोबत जोडून काम करायचं आहे, आमच्या मशीनरी आमची अटॅचमेंट विकायची आहे, तर तुम्ही आमच्यासोबत नक्की जोडून आमच्यासोबत चांगलं काम करू शकता। आणि आमचा जो फॅक्टरीचा जो ॲड्रेस आहे तो आहे नागपूरला, नागपूर सावने रोडवर दहेगाव रंगारी आहे। हे दहेगाव रंगारी कोराडीवरून 4 किलोमीटर समोर आहे। तिथे जर ज्या शेतकरी मित्रांना प्रत्यक्षात येऊन बघायचं असेल तर ते तुम्ही तिथे येऊन आमच्या मशीनरीज जे आहे ते तुम्ही बघू शकता। तर धन्यवाद सौरभ सर, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला याची माहिती सांगितली आणि नवीन मॉडेल आहे विथ इलेक्ट्रिक स्टार्ट याच्याबद्दल देखील तुम्ही माहिती घ्या। डीलर लोक आहेत त्यांना देखील कॉन्टॅक्ट करायचं असेल तर ते देखील नक्की स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट करू शकता। हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील सांगा आणि शेतकरी आपले जे मित्रमंडळी आहे त्यांच्यापर्यंत व्हॉट्सअप ग्रुप असेल, फेसबुक पेज असेल, त्या ठिकाणी शेअर करायला विसरू नका। आम्ही भेटतो तुम्हाला पुढच्या असं सगळ्या नवीन व्हिडिओमध्ये। धन्यवाद।